सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। चिपळूण येथील 14 वर्षांच्या शाळकरी मुलीला पळून नेऊन तिच्यावरती लैंगिक अत्याचार करणारा आरोपी संदेश सोमा बारे राहणार चिपळूण येथील विशेष न्यायालयाच्या न्यायाधीश डॉक्टर अनिता नेवसे यांनी 20 वर्ष सक्तमजुरी आणि 50,000 रुपये दंड अशी शिक्षा ठोठावली आहे। दंडाची रक्कम पीडित मुलीस नुकसान भरपाई म्हणून देण्याचा न्यायालयानं आदेश दिला आहे। चिपळूण येथील एका 14 वर्षाच्या शाळकरी मुलीला 4 ऑगस्ट 2019 रोजी पळून नेऊन आरोपी संदेश सोमा बारे यानं वेगवेगळ्या ठिकाणी तसंच जंगलमय भागात नेऊन वेळोवेळी बलात्कार केला। पीडित मुलीच्या आईनं चिपळूण पोलीस स्टेशनला मुलगी हरवल्याबाबत तक्रार दिली होती। त्यामुळे सुरुवातीला भांडवी कलम 363 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता। पोलिसांना मुलीच्या शोध मोहिमेनंतर सुमारे 7 दिवसांनी पीडित मुलगी एका निर्जन ठिकाणी पडीक घरात आरोपीनं नेऊन ठेवल्याचं आढळलं। त्यामुळे पीडित मुलीला आणि आरोपी यांना पोलिसांनी पोलीस स्टेशनला आणलं आणि पीडित मुलीचा जबाब नोंदवण्यात आला। जबाबात आरोपीनं पीडित मुलगी 14 वर्षाची आहे माहीत असताना देखील तिला पळून नेल्यावर वेगवेगळ्या ठिकाणी आरोपीने बलात्कार केल्याचं निष्पन्न झालं। मुलीची वैद्यकीय तपासणी करण्यात आली। त्यानंतर गुन्ह्यास भांडवी कलम 376(3) तसंच बालकांचं लैंगिक अपराधापासून संरक्षण कायद्यानं कलम 4(8) वाढवण्यात आले। त्यानंतर गुन्ह्याचा तपास पूर्ण झाल्यावर चिपळूण पोलिसांनी न्यायालयात आरोपी विरुद्ध दोषारोप दाखल केले होते। या सत्र खटल्याची सुनावणी चिपळूण येथील विशेष न्यायालयाच्या जिल्हा न्यायाधीश डॉक्टर अनिता एस नेवसे यांच्या समोर सुरू होती। पीडित मुलगी, तिची आई, वैद्यकीय अधिकारी, गुन्ह्याचे तपास अधिकारी यांच्यासह एकूण 10 साक्षीदारांची महत्त्वपूर्ण साक्ष विशेष सरकारी अभियोक्ता पुष्कराज शेट्टी यांनी घेतली। या कामी सरकारी वकिलांनी न्यायालयासमोर प्रभावी युक्तिवाद केला व त्यांचा युक्तिवाद ग्राह्य धरून आरोपी संदेश सोमा बारे यास 20 वर्षे सक्तमजुरी आणि 50,000 रुपये दंडाची शिक्षा ठोठावली।